मॅरेथॉन स्पर्धेला धावपटूंचा उत्तम प्रतिसाद। कल्याणमध्ये झालेल्या आय मॅरेथॉन स्पर्धेला स्पर्धकांनी तुफान प्रतिसाद दिलाय। इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याण आणि कल्याण रनर्स ग्रुपच्या माध्यमातून आयोजित या स्पर्धेमध्ये विविध राज्यातून आणि देशातून धावपटू सहभागी झाले होते। स्पर्धेला मिळालेला प्रतिसाद पाहून केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी यापेक्षा मोठी मॅरेथॉन कल्याण डोंबिवलीमध्ये आयोजित करण्याचा मानस व्यक्त केलाय। स्पर्धेच्या माध्यमातून मुरबाड मधील ग्रामीण भागातील शाळेत विद्यार्थ्यांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आर्थिक मदत करण्यात आली। अर्ध मॅरेथॉन मध्ये मुंबई कल्याण, डोंबिवली, हरियाणा, उत्तर प्रदेश, केरळ, कर्नाटक, मध्य प्रदेश, चंदीगड आदी राज्यांसह केनिया आणि नायजेरियाहून धावपटू सहभागी झाले होते। इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने त्यांचे अध्यक्ष प्रशांत पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी कल्याणमध्ये या ठिकाणी मॅरेथॉन आयोजित केली होती। निश्चितपणाने मी प्रशांत पाटील यांचं कौतुक करतो। मॅरेथॉन फक्त ही धावण्यासाठी मर्यादित न ठेवता, फिटनेस पुरतं मर्यादित न ठेवता, ह्याच्यामधून जो काही निधी संकलित होणार आहे तो ह्या जिल्ह्यातल्या दुर्गम भागामध्ये शाळांना शिक्षणाची व्यवस्था पुरवण्यासाठी ते त्या शाळेला भेट देणार आहेत। हे निश्चितपणाने एक उल्लेखनीय कार्य आहे। म्हणून इंडियन मेडिकल असोसिएशनला मी धन्यवाद देतो, त्यांच्या अध्यक्षांना धन्यवाद देतो की फिटनेस जोपासता जोपासता सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम खऱ्या अर्थाने ह्या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे। यावेळी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर, केडीएमचे आयुक्त डॉक्टर भाऊसाहेब दांगडे, कल्याणचे डीसीपी सचिन गुंजाळ, केडीएसपी सचिव संजय जाधव, आयएम कल्याणचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पाटील, डॉक्टर अश्विन कक्कर आदी मान्यवर उपस्थित होते। अशोक कांबळे, संवाद मराठी लाईव्ह, कल्याण। श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड। श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर। आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 0192 26 69 12 72 76 47 38 54।